नमस्कार मित्रांनो, पूजाज रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे। सर्व ठिकाणी गणपती बाप्पांचं आगमन तर झालेलंच आहे। आता लगबग सुरू होते ती रोज प्रसादाला नवीन काय बरं बनवायचं याची। म्हणूनच आज आपण बाप्पासाठी व खास करून आपल्या घरातील बाळ गणेशांसाठी त्यांना आवडतील असे चॉकलेटचे मोदक कसे बनवायचे ते बघणार आहोत। तर सर्वात अगोदर त्यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊया। इथे मी डार्क कंपाऊंड घेतलेला आहे 100 ग्रॅम आणि व्हाईट कंपाऊंड घेतलेला आहे 50 ग्रॅम। 2 टेबलस्पून घेतलेले आहेत राईस बॉल्स। तर हे मी बारीक चिरून घेतलेले आहे जेणेकरून हे लवकर मेल्ट होतील। आता आपण डबल बॉयलरच्या मेथडने आपण हे दोन्ही चॉकलेट एका बाउल मध्ये काढून मेल्ट करून घेणार आहोत। व्हाईट चॉकलेट आणि डार्क चॉकलेटचे तुकडे मी एका बाउल मध्ये काढून घेतलेले आहेत। गॅस वरती एका पॅन मध्ये मी पाणी गरम करून घेतलेला आहे। त्यावरती आपण हा बाउल ठेवून घेऊया आणि कंटिन्यू आपल्याला हलवून घ्यायचा आहे। गॅस अगदी आपल्याला स्लो करून घ्यायचा आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे। चॉकलेट मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे। याच प्रकारे आपण मिक्स करत हे चॉकलेट पूर्णपणे मेल्ट करून घेऊया। तर इथे आपलं चॉकलेट पूर्णपणे मेल्ट झालेला आहे। गॅस बंद करून घेऊया आणि हे खाली उतरवून घेऊया। बाउल मी खाली उतरवून घेतलेला आहे। यामध्येच आपण राईस बॉल्स टाकून घेऊया। हे तुम्हाला कोणत्याही केक शॉप मध्ये मिळून जातील जिथे केकचं सगळं मटेरियल मिळतं तिथे। हे बघा मिक्स करून घेऊया। आता आपण हे 1 मिनिटभर असंच बाजूला ठेवून घेऊया। हे गरम असतानाच आपल्याला मोल्ड मध्ये लगेचच टाकून घ्यायचं नाहीये। इथे मी एक सिलिकॉनचा मोदकचा मोल्ड घेतलेला आहे। हे बघा या प्रकारे। तर यामध्ये आता आपण मेल्ट केलेले चॉकलेट काढून घेऊया। याच प्रकारे आपल्याला सर्व यामध्ये चॉकलेट काढून घ्यायचं आहे। सर्व यामध्ये मी चॉकलेट मेल्ट केलेलं ते भरून घेतलेलं आहे। असं आपल्याला हलकं टॅप करून घ्यायचं आहे जेणेकरून त्याला शेप खूप छान येईल। आता आपल्याला हे फ्रीजर मध्ये सेट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे साधारणतः एक 15 ते 20 मिनिटांसाठी। तर ठेवून घेऊया। साधारणतः एक 10 ते 15 मिनिटं झालेले आहेत। मोल्ड इथे मी बाहेर काढून घेतलेला आहे। आता आपण हे मोदक डिमोल्ड करून घेऊया। हे बघा किती मस्त असा मोदक इथे आपला तयार झालेला आहे। सर्व याच प्रकारे डिमोल्ड करून घेऊया। तर अशा प्रकारे इथे आपले चॉकलेट मोदक बनून तयार झालेले आहेत। काही सण आणि पदार्थ यांचं नातं अतूट असतं। तसं गणेश चतुर्थीला मोदक हे समीकरण इतकं घट्ट आहे की गणपती बाप्पांच्या फक्त आठवणीने अनेकांच्या डोळ्यासमोर 21 मोदकांचं ताट तरळू लागतं। बाप्पा आणि त्यांचे प्रिय मोदक यांचं नातं पक्कं आहे। त्यातही मोदक आणि चॉकलेट अशा 2 आवडत्या गोष्टी एकत्र आल्या तर विचारायलाच नको। म्हणूनच आज आपण झटपट तयार होणारे चॉकलेटचे मोदक कसे बनवायचे ते पाहिले। तुम्ही देखील घरी नक्की बनवा व बाप्पा सोबत घरातील बाळ गणेशांना देखील खुश करा। आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।